असं का घडतंय मन बावरतंय तुझ्याची कहाणी मन सावरतंय कधी लाईन मारतंय कधी शाईन मारतंय माझं मन तुला बघून स्टाईल मारतंय कधी लाईन मारतंय कधी शाईन मारतंय माझं मन तुला बघून स्टाईल मारतंय। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे टेक एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ झाला आहे तो एकदम खतरनाक झालेला आहे। आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही फुल कडक बीट सिंग स्टेटस सेटिंग कशा प्रकारे करू शकाल ते सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये। तर मित्रांनो, आपलं ते आजचं जे सॉन्ग आहे तो इंस्टामध्ये खूप ट्रेंडिंगला चालला आहे। तर आता जो मी तुम्हाला स्टेटस शिकवला आहे तो पटकन जे आहे ते बनवून घ्या आपल्या अलाइट मोशन ॲपमधून। बनवल्यानंतर लगेच इंस्टावरती रीलवरती जे आहे ते अपलोड करून घ्या। तुमचे जे व्हिडिओ व्हायरल होण्याचे जे चान्सेस आहे ते मी जे आहे ते 101% जे आहे ते घेतो। त्यासाठी जे आहे ते अजून आपला जो रील आहे तो बनवला नसेल तर बनवून घ्या आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये। तर बनवण्यासाठी काय नाही करायचं, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे। व्हिडिओची सर्व मटेरियल जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल नेहमीप्रमाणे। त्या कुठल्याच प्रकारचा पासवर्ड नाही, एकदम फ्रीमध्ये जे आहे ते तुम्हाला मटेरियल भेटणार आहे। आणि मित्रांनो, शेक इफेक्ट बीट मार्क हे सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। पण तुम्हाला जे आहे ते अलाइट मोशन ॲपची जी आहे ते गरज पडेल। जर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप जर तुमच्याकडे नसेल तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल। टेलिग्राममध्ये पिन केलेली फाईल आहे, तुम्हाला काहीच नाही करायचं, फक्त जो तुमचा टेलिग्राम ॲप आहे तो ओपन करून घ्यायचा। वरच्या सर्च ऑप्शनमध्ये जाऊन टेक जे ते आपल्या चॅनलचं नाव आहे तर टेलिग्रामवरती तर ते सर्च करून आपला जो चॅनल आहे तो तुम्हाला जॉईन करून घ्यायचा आहे। जॉईन केल्यानंतर वरच्या साईडला तुम्हाला पिनेड मेसेज असं लिहून येईल, तर त्यावरती टॅप करून तुम्हाला जे ते आपल्या अलाइट मोशनचा वर्जन 3.7.0 हा जो प्रो इपिक आहे तो तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचा आहे। एकदम फ्री आहे सर्व इफेक्ट। त्यासाठी जे आपला अलाइट मोशन जो प्रो इपिक आहे तो इन्स्टॉल करून घ्या। आणि आपली जी लिंक्स आहे शेक इफेक्ट आणि बीट मार्क हे सुद्धा जे ते 3.7 ह्या वर्जनमध्ये जे ते इम्पोर्ट होणार आहे। तर त्यासाठी जे ते आपल्या अलाइट मोशन जो आहे तो इन्स्टॉल करून घ्या। खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, अलाइट मोशनमध्ये हे इफेक्ट जर तुम्ही पेस्ट कराल तर तुमच्यासमोर जे ते पुढे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की बीट अनुसार कशी शेक इफेक्ट अप्लाय करायचं आहे। तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि तुम्ही अजूनही आपल्या इंस्टावरती फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, कारण इंस्टावरती जे ते आपण जे व्हिडिओचे जे अपडेट्स असतील ते कळतच जातो। त्यासाठी जे इंस्टामध्ये अजून तुम्ही फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या। इंस्टाग्रामची जी लिंक आहे ती तुम्हाला आपल्या बायोमध्ये भेटून जाईल नेहमीप्रमाणे। ओके, तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालता आपण आपल्या आजची एडिटिंगला सुरू करूया। ओके, तर मित्रांनो, तशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या सगळ्यात आपल्या अलाइट मोशन ॲपची विंडोवरती यायचं आहे। तर मित्रांनो, इथे आल्यानंतर आता जी तुम्हाला मी बीटमार्क प्रोजेक्ट लिंकची लिंक दिली असेल ती जी लिंक असेल ती तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये जी असेल ती इम्पोर्ट करून घ्यायची। आता मित्रांनो, ही जी लिंक असेल ही तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.techpvt.in ह्यावरती जे आहे ती भेटणार आहे। आता मित्रांनो, इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही वर एक मला लोगो बघू शकता। जर तुम्ही अजून इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला खाली एक लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसत असेल तर त्यावरती तुम्हाला टॅप करून जे आहे ते अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्यायचं आहे। कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे कडक व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती जे आहे ते बघायला भेटणार आहे। आणि मित्रांनो, इथे तुम्ही माझी इन्स्टा आय डी सुद्धा बघू शकता। जर तुम्ही अजूनही मला इन्स्टावरती सुद्धा फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या। इथे तुम्ही माझी जी इन्स्टा आय डी आहे ती तुम्ही इथे बघू शकता, अशी आहे। ही जे ते तुम्हाला जे ते जर इथे कळत नसेल तर त्याची लिंक सुद्धा जी आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, किंवा तुम्हाला जी ते लिंक जी आहे ते आपल्या अबाउट सेक्शनमध्ये भेटून द्याल। आता हे जो लोगो असेल तो तुम्हाला इथून डिलीट मारायचा आहे, तर इथे डिलीट मारण्यासाठी इथे डिलीटच्या ऑप्शनची टॅप करा सिम्पली। हा जो लोगो आहे तो इथून गेलेला आहे। आता स्टार्टिंग पोझिशनला प्लस इथे टॅप करून इमेज व्हिडिओमध्ये यायचा आणि इथे जो इथे तुम्हाला एक रिलिक्सचा जो व्हिडिओ असेल तो दिलेला आहे अशा प्रकारचा। तर ह्याला ॲड करा। सगळ्यात इथे ऑडिओवरती जाऊन ऑडिओ एकदम 0 करा। ओके, परत हे सांगतो लेअरवरती टॅप करून ऑडिओवरती जाऊन ऑडिओ एकदम 0 करा। 0 केल्यानंतर त्या लेअरवरती टॅप करून 3 डॉटवर जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे। एवढं झाल्यानंतर आता हे जे तुमचं करेक्ट ह्या पोझिशनपर्यंत असेल तर 10.54ला आणि इथून जे ते मी तुम्हाला जेवढे काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इमेजेस दिले असतील म्हणजेच मटेरियलच्या फोल्डरमध्ये ते सर्व जे इमेजेस असतील हे जे तुम्हाला एकाच्या नंतर जे ते एक ॲड करून घ्यायचं आहे। जर मित्रांनो एखादा इमेज जर तुमच्यासमोर अशा प्रकारचा काही आला तर तुम्हाला इथे 3 डॉटवर जाऊन इथून फिल स्क्रीन करायचा। हा जो इमेज आहे तो तुमचा इमेज जो असेल तो एकदम स्क्रीनवर जो आहे तो सेट होऊन जाईल। आता सेम अशाच प्रकारे इथे जो आहे तुम्हाला सर्व जे इमेजेस असतील हे ॲड करून घ्यायचं आहे। प्लस इथे तुम्ही माझी जी इथे बीट मार्क केलेलं सुद्धा बघू शकता, तर इथे सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे इमेज ॲड करून घ्यायचे आहे। आता मित्रांनो, एवढ्या इमेजेस जे आहेत ॲड करायला मला जे आहे ते खूप टाईम लागणार आहे। तर मित्रांनो, आता मीच काही करते, हे जे व्हिडिओ असेल तो फास्ट फॉरवर्ड करणार आहे, म्हणजे सर्व इमेजेस तुम्हाला एकदाच जे असेल
ते ॲड करून दाखवणार आहे। तर मित्रांनो मी आता तुम्हाला सर्व इमेजेस जे असेल ते एकदाच ॲड करून भेटतो। ओके तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता तुमच्या भावने जे ते सर्व जे इमेजेस असतील हे ॲड करून घेतलेले आहे, इथे तुम्ही बघू शकता। ओके तर इथे जे मी तुम्हाला थोडंसं खाली घेऊन दाखवतो कशा प्रकारे इमेज दिसत आहे। इथे तुम्ही बघू शकता मी इथे सर्व जे इमेजेस असतील हे इथे ॲड करून घेतलेले आहेत। आता मित्रांनो इथे इमेज ॲड झाल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टिंग पोझिशनला येतं म्हणजे जिथून तुम्ही इमेज ॲड करायला सुरुवात केली ह्या पोझिशनपासून म्हणजे 10.54ला, त्यानंतर इथे तुम्हाला प्लसचा ऑप्शन बघायला भेटेल। तर सिम्पली हवं ते तुम्हाला टॅप करून घ्यायचं आणि ते इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन एक ब्लॅक शॅडोची PNG जी मी तुम्हाला आपल्या मटेरियलच्या फोल्डरमध्येच भेटून जाईल ते ॲड करून घ्यायचे। आता इथे तुम्ही बघू शकता याला कॉर्नरला जे ते इथे व्हाईट बॉर्डर दिसतील, तर ही जी व्हाईट बॉर्डर असेल ही तुम्हाला घालवायची आहे। तर घालवण्यासाठी मोबाईल असून जाऊन 3rd नंबरच्या ऑप्शन जाऊन झूम करा। आता मित्रांनो इथे झूम केल्यानंतर तुम्ही ते बघू शकता जी व्हाईट कलरची जी बॉर्डर आहे तिथून गेलेली आहे आणि आपल्या ती घालवायची होती। जर तुम्ही ती व्हाईट बॉर्डर घालून नसती तर तुमचा जो व्हिडिओ आहे तो चांगला झाला नसता, त्यासाठी इथे मी जी ती व्हाईट बॉर्डर घालवायला सांगितली आहे। आता जिथून तुम्ही ही जी जो ब्लॅक शॅडोची PNG ॲड केली त्या पोझिशनला प्लस इथे टॅप करून इमेज व्हिडिओमध्ये आणि हा जो क्रश शॉट नावाचा जो PNG असेल हा इथे ॲड करून घ्या। ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या एंडला जावा, त्या लेअरवरती टॅप करून इथे टच करून ह्याला इथपर्यंत आणून घ्या। तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता आता सर्व आपला सेट झालेला आहे। आता फक्त ह्यामध्ये शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर अप्लाय करण्यासाठी तुम्ही बॅक यायचं, टेक PB शेक इफेक्टमध्ये जायचं आणि हा जो 1st नंबरचा जो इमेजचा जो इफेक्ट असेल तो अशा प्रकारे इथे कॉपी मारा। कॉपी मारल्यानंतर इथे तुम्ही बॅक यायचा। कॉपी कशा प्रकारे मारायचं ह्याच नाही, तुम्हाला जर कुठलाही इमेजचा इफेक्ट कॉपी मारायचा असेल लेअरवरती टॅप करा, इफेक्टमध्ये जाऊन टिंडोडमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करा। जर मित्रांनो तुम्ही जर अलाइट मोशनचा जर नवीन म्हणजे जे नवीन युजर असाल हे जे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरलेलं आहे हे मला माहिती आहे। ओके तर नवीन युजर असाल तर आता इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला आता मी स्टार्टिंगला जेवढे काही इमेज दिले असतील ते पेस्ट, त्यामुळे हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। पेस्ट कशा प्रकारे करायचा आहे, इमेजवरती टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन टिंडोडमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं। इथे ऑलरेडी हा फ्लिकर इफेक्ट अप्लाय झालेला आहे। आता मित्रांनो हे जी इफेक्ट असतील म्हणजे हा जो इफेक्ट आपण कॉपी केला आहे तो तुम्हाला कुठपर्यंत करायचे, जवळ तक जी आहे ते आपली 15.6 ह्या सेकंदापर्यंत जे आहे तुम्हाला हे वाले जी इफेक्ट असतील ते पेस्ट करत राहायचं आहे। म्हणजे तुम्हाला 15.6 सेकंदापर्यंत तुम्हाला हे सर्वांमध्ये जो होतो अशा प्रकारे हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। इथे तुम्ही बघू शकता मी स्टार्टिंग जिथून इमेज ॲड करायला सुरुवात केली त्या पोझिशनपासून तिथपर्यंत पेस्ट करून घेतलेला आहे। आता ह्यामध्ये जो स्मॉल ड्युरेशनची इमेज असतील ह्यामध्ये तुम्हाला कुठल्याच प्रकारचा इफेक्ट पेस्ट करायचा नाही आहे। आता तुम्हाला हा 2nd नंबरचा जो इमेजचा जो इफेक्ट असेल तो अशा प्रकारे इथे कॉपी मारा। कॉपी मारल्यानंतर इथून बॅक यायचं आणि परत इथून टेक PB प्रोडलीमध्ये यायचं। आता इथे मित्रांनो हा जो इफेक्ट असेल हा तुम्हाला कुठपर्यंत पेस्ट करायचा हे सुद्धा सांगून देतो। आता हे आपले स्मॉल ड्युरेशनचे इमेज संपल्यानंतर ह्या पोझिशनला येतं म्हणजेच 19 सेकंदापर्यंत च्या 1st इमेजवरती टॅप करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आणि ह्यामध्ये सुद्धा इथे बघून घ्या मी कुठपर्यंत आणि कसे करत आहे इफेक्ट पेस्ट। आता जो हा वाला इफेक्ट असेल हा तुम्हाला कॉपी करून 20.46 ह्या सेकंदापर्यंत पेस्ट करून घ्यायचा आहे। स्टार्टिंग जे ते तुम्हाला 19 पासून करून ते हा वाला इफेक्ट जो असेल तो तुम्हाला 20.6 सेकंदापर्यंत ठेवून घ्यायचा आहे। आता एवढं झाल्यानंतर परत इथून बॅक या आणि टेक PB शेक इफेक्टमध्ये जाऊन हा जो लास्टचा जो इमेजचा जो इफेक्ट असेल तो अशा प्रकारे इथे कॉपी मारा। कॉपी मारल्यानंतर इथे तुम्हाला परत एकदा बिटमार्क प्रोजेक्ट लिंकमध्ये जायचं आहे। आल्यानंतर थोडंसं अशा प्रकारे पुढे जावा आणि आता राहिलेले जेवढे काही इमेजेस असतील सिम्पली ह्यामध्ये हा वाला इफेक्ट जो असेल तो पेस्ट करून घ्या। आता हा जो इफेक्ट असेल तो ह्या सर्वांमध्ये पेस्ट झाल्यानंतर तुमचा जो व्हिडिओ आहे तो इथे बनवून रेडी झालेला आहे। तर आता ह्या व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी ह्यावरती लोगो ॲड करा। जर लोगो ॲड केल्यानंतर तुमचा जो व्हिडिओ असेल तो कुणीही चोरू शकतो, त्यासाठी त्यानंतर इथे तुम्हाला सेटिंगचे शेअरचे ऑप्शन ते टॅप करून इथे एडिट क्वालिटी ठेवून ह्या व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे। ओके तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ बस एवढं। तर तुम्हाला आता एवढं कसं लागलं कमेंटमध्ये कळवा आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। भेटूया नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय।